विद्यार्थी मित्रांनो, 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि खूप इम्पॉर्टंट अशी अपडेट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे आणि ही जी अपडेट आहे तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे। आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा सपोर्ट जो आहे आमचा नेहमीच असणार आहे। आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या बोर्ड परीक्षा रद्द करण्याबाबत माझासुद्धा कॉन्टॅक्ट सुरूच आहेत, टीचर्ससोबत आणि इतरांसोबत सुद्धा कॉन्टॅक्ट सुरूच आहे। आणि विद्यार्थी मित्रांनो, बघा की एक महत्त्वाची अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो, मी यूट्यूबवरती सर्च केलं परंतु याबाबत मला कोणताच व्हिडिओ मिळालेला नाही आहे आणि ही जी अपडेट तुम्हाला अजून कोणीही सांगितलेली नाही आहे। पण विद्यार्थी मित्रांनो, मी पर्सनली तुम्हाला या अपडेट सांगणार आहे। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षेबाबत 1-2 दिवसांमध्ये खूप महत्त्वाचा निर्णय होणार आहे आणि तो निर्णय म्हणजे की एक नवीन GR येणार आहे। पण विद्यार्थी मित्रांनो, खूप जणांना माहीत नसते का GR म्हणजे काय असणार आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, नवीन GR म्हणजे अशा प्रकारे असणार आहे की तुमचा निकाल कसा लावायचा, म्हणजेच की तुम्हाला परीक्षा न घेता तुमचा जो रिझल्ट आहे तो कशा प्रकारे तयार करायचा। तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक माहीत असेल पद्धत अंतर्गत मूल्यमापन तुम्ही ऐकलं असेल। पण विद्यार्थी मित्रांनो, अंतर्गत मूल्यमापन असेल किंवा मागील 2-3 वर्षाचा निकाल पाहून तो निकाल लावणे, 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षेबाबत निकाल लावणे हा एक पर्याय असू शकतो। तर अशा प्रकारचे वेगवेगळे पर्याय बोर्डाकडे उपलब्ध असतील तर या प्रकारे एक पर्याय निवडून तुमचा जो निकाल आहे तो लावण्यात येईल। तर याबद्दल एक फायनल डिसिजन तुमच्या समोर 1-2 दिवसांमध्ये येणार आहे विद्यार्थी मित्रांनो। आणि विद्यार्थी मित्रांनो, एक नक्की आहे की तुमची बोर्ड परीक्षा कंडक्ट करणे पॉसिबल नाही आहे, म्हणजेच तुमची बोर्ड परीक्षा होणे शक्य नाही आहे। तर म्हणून विद्यार्थी मित्रांनो, सरकारने 1-2 दिवसांमध्ये सांगितलेलं आहे की नवीन GR येणार आहे, तुमच्या जो बोर्ड परीक्षेचा निकाल आहे तो कशा प्रकारे लावायचा म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ही जी अपडेट होती खूप महत्त्वाची होती। तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा कळेल की नवीन GR कशा प्रकारे असणार आहे। आणि विद्यार्थी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण की विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे चांगल्या प्रकारची समजून देणारी अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो। तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा।